कोणतीही प्रशासकीय परवानगी नसताना सांगेली, काजरमळा ते माडखोल अशा 4 किलोमीटर नदीपात्रातील वाळू, दगडगोटे मोठ्या प्रमाणात चोरीला गेल्यात। याबाबत ग्रामस्थांनी तक्रार देऊनही संबंधित महसूल प्रशासनाचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करतात, तरी त्यांच्यावर कठोर कारवाई करावी आणि वाळूची होणारी चोरी थांबवावी। या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते राजकुमार राऊळ यांच्यासह ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं असून जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही असा इशारा दिला। आमचं आंदोलन हे आज माडखोल तेरोखोल नदीमधला गाळ काढायची परवानगी घेतलेली होती आणि त्या परवानगीच्या आधारावर सांगेली गावामध्ये सुमारे 4 ते 5 किलोमीटर असा लाखो टन वाळू गोटे चोरीला गेलेले आहेत। त्याबद्दल स्थानिक महसूल प्रशासन म्हणजे तलाठी, मंडल अधिकारी आणि तहसीलदार यांच्यावर कारवाई होण्यासाठी आमची मागणी आहे। तुमचं म्हणणं आहे की तलाठी आणि यांनी त्यांचं संगनमत आहे? 100% तलाठी आणि मंडल अधिकारी आणि तहसीलदार, कारण एक वर्षापूर्वी दडिया नामक सांगली गावातील रहिवाशांनी नदीपात्रातील वाळू चोरीला होते असं ऑनलाईन तक्रार मुख्यमंत्र्यांनी केली होती। तेव्हा तहसीलदार साहेब त्या ठिकाणी पोहोचले होते। त्यानंतर सुद्धा कंटिन्यू रात्रंदिवस मार्च एप्रिल मेपर्यंत ही वाहतूक चालू होती। मुद्दा महत्त्वाचा काय तर ATS तपास म्हणजे माडखोल नदीपात्रातला एक मिनिट माडखोल नदीपात्रातला गाळ हा सांगली सीमेनजीक नार्वेकर नामक जमिनीमध्ये ठेवलेला आहे। याचा प्लॅनिंग कसा आहे बघा की माडखोलचा गाळ दाखवणे आणि सांगलीचा गाळ आणून त्या डेपोट टाकणे आणि ATS तपास लावणे, तपास मेजरपट्टी घेणे आणि ब्रास वाळू विक्री चालू करणे हा त्याचा प्लॅन। पण सांगलीतील बऱ्याचशा ग्रामस्थांनी आम्हाला निदर्शनास दिले की सांगली ओवळा ते सांगली आजूबाजूच्या नदीपात्राच्या जंगलामध्ये अशी लाखो ब्रास वाळू ह्या वाळू माफियांनी चोरून ठेवल्या। त्याला हातभार आहे पूर्णपणे तहसीलदार साहेब सावंतवाडी आणि स्थानिक तलाठी आणि मंडल अधिकारी आंबोली हे याला जबाबदार आहेत। त्यामुळे ह्या लोकांवर कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही। तुम्ही आता गावाच्या वतीने सगळे आहात की? माडखोल गावाच्या वतीने आम्ही आलेलो आहोत, कारण माडखोलचे आमचे जे महसूल विभागाचे ज्या मॅडम आहेत आमच्या गोरे मॅडम, त्या मॅडम ह्याचा प्रकारच माहीत नाही। पोलीस पाटील स्थानिक माडखोलचे विचारायला गेले ते म्हणतात तुमचा काही ते संबंध नाही। मग संबंध नाही तर हा प्रकार कुठचा आहे? आता अशी माडखोलची परवानगी आहे नदीपात्राचा गाळ काढण्याची, मग अशी परवानगी सांगितली आहे का? असे बरेचसे प्रश्न मी त्यांना उलटा सुद्धा विचारतो। ते मंडल अधिकारी आणि तलाठी काय बोलतात सांगलीचे की सांगलीचा गाळ काढलाच नाही। मग आता मला सांगा एक 4 किलोमीटर जो गाळ काढलेला आहे तिथे मोठमोठे खड्डे पडले, नदी बसली आहे, मग बाकी कुठेच बसलेली नाही, तेवढाच भाग कसा काय बसलाय खाली? स्थानिक लोक सांगतायत की इथला गाळ काढतायत, स्थानिक लोकांची कंप्लेंट झाल्या, पण तलाठी, मंडल अधिकारी आणि तहसीलदार ह्या संगनमताने साटेलोटे असल्यामुळे ही सगळी घटना घडलेली आहे। सांगली परिसरातला जो गाळ काढला त्यामुळे काय गाळ काढताना ते काय करतात की चर मारतात नदीमध्ये चर मारून ते काय करतात पाणी सगळं घालून टाकतात। पहिलं पाणी घालवलं जातं। हा पाणी घालवायचा कार्यक्रम त्यांचा कधी होतो? नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होतो। नोव्हेंबरमध्ये आता गेल्या नोव्हेंबरमध्ये त्यांनी केलेला आहे त्याचा। आणि आता आम्हाला जो पाणी प्रॉब्लेम आहे तो सांगली परिसरातल्या लोकांचा जो पाणी प्रॉब्लेम काय होणार आहे, मार्चपासून पुढे पाणी मिळणार नाही। आता गेल्या वर्षी पण तसं झालं। हे सतत किती वर्ष, 3 वर्ष झालं आहे, 4थं वर्ष चालू आहे। 3 वर्ष काढतात ते। त्याच्या आधी 2 वर्षापूर्वी जडियांनी तक्रार केली की आमच्याकडचं हे वाळू काढले आणि आता ते काय म्हणतात आम्ही काढलीच नाही वाळू। मग ती तक्रार झाली कशी आणि त्या तक्रारीचं उत्तर तुम्ही काय दिलं तेव्हा काय दिलं? जर वाळूच नाही काढली आम्ही तुमच्या भागात तर माहिती का की मार्च नंतर आम्हाला पाणी पुरवठा कमी होतो सांगली परिसरात। बागायत ज्यांच्या नारळी मोकळी बागायत आहे त्यांना पाणी पुरवठा कमी होतो आणि पाणी नदीचं आटलं की विहिरीनं पण पाणी कमी होतं। त्याचा पर्याय आलं लक्षात? जर चोरी झालीच नाही म्हणतात, आम्ही काढलंच नाही म्हणतात तिथले, तर मग चोरी केली कोणी? आणि आता सध्या चोरीचं आम्ही पकडून दिली त्यांना, तरी त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही। एक चोरी पकडून दिली महिन्यापूर्वी, बाबल आलमेडा म्हणून एका व्यक्तीने ती काढली आणि त्यांनी कबूल पण केलं महसूल पथकासमोर, तर त्याच्यावर कारवाई, त्याला फक्त नोटीस दिली त्यांनी। काय कारवाई न करता
आणि त्यांनी कबूल केलं मी काढली म्हणून.